नमः पार्वतीपते हर हर महादेव। गोपाल कृष्ण भगवान की जय। अध्याय दुसरा प्रारंभ। श्री गणेशाय नमः। श्री सरस्वती नमः। श्री गुरुभ्यो नमः। जेते सर्वदा शिवस्मरण तेते भुक्तिमुक्ती सर्व कल्याण। नाना संकटे विघ्न दारुण न बांधती कालत्रे। संकेते अथवा हास्य करुण भलत्यामिसे घडो शिवस्मरण। न कळता परिसासी लोदानन संगडता सुवर्ण करी की। न कळता प्राशिले अमृत परी अमर करी की यथार्थ। औषधी निनिता बक्षितन परियो रोग सत्य हरी की। शुष्क तृण पर्वत अद्भुत निनिता बाळक अकस्मात। अंगित पुलिंगी टाकेतन परिभस्म यथार्थ करी की। तैसे न कळता घडे शिवस्मरण परी सकळ दोषा होय दहन। अथवा विनोदे करुण शिवस्मरण घडो का। एका व्यर्था का पोडती शिव शिवनामी ओरडती। अरे काय उगेन रातीन हर हर गर्जती वेळवेळा। शिवनामाचा करती कोल्हाळ माझे उठविले कपाळ। शिव शिव म्हणता वेळ वळण काय येते याच्या हाता। ऐसी हेळना करी क्षणक्षणी परी उमावल्लभ नाभये वदनी। पुत्र कन्याळा मे करुणी शिवस्मरण घडो का। महाप्रीतीने करिता शिवस्मरण आदरे करिता शिवध्यान। शिव स्वरूप मानुनी ब्राह्मण सतर्पण करी सदा। ऐसी शिवावडी धरी त्याई माझी आली शिवरात्री। उपवास जागरण करीन होय बोरी महत पापा। ते दिवसी बिल्वदळे घेऊन येता सांग घडले शिवार्चन। तरी सहस्र जन्मीचे पाप संपूर्ण भस्मोण जाईल। नित्य बलविदळे शिवासी वात त्या एवढा नाही पुण्यवंत। तो तरेले नवल सत्य त्याच्या दर्शने बहुतरती। प्राप्त काली घेता शिवदर्शन यामिनीचे पाप जाळे जळून। पूर्वजन्मीचे दोष गहन द्या माद्यानी दर्शन घेता नुरती। सायंकाळी शिवपाता सप्रेम सप्तजन्मीचे पाप होय भस्म। शिवरात्रीचा महिमा परवंशी शिवरणो शिकेना। कपिलाशिष्टी हृदय संक्रमण महोदय गजे छायाग्रहण। इतके पर्वकाळ वाढून शिवरात्री वरून टाकावे। शिवरात्री आधीचा पुण्य दिवस त्यावरी पूजन जागरण विशेष। त्रिकाळ पूजा आणि रुद्रघोषण्याच्या पुण्यासी पारणाई। वरिष्ठ वशिष्ठ विश्वामित्रादी मुनीश्वर सुरगण गंधर्व किन्नर सिद्धचारण विद्याधरण शिवरात्री व्रत करिताती। यदत्री सुरसकथा बोध शुकानिदिका सांगी सुत। ती श्रोती एकावी सावचित्त नत्यादरे करुणिया। तरी मासा माझी माघ मास ज्याचा व्यास महिमा वर्णे विशेष। त्याही माझी कृष्ण चतुर्दशी जन्मुक्ती शिवरात्र जाणे। विद्याद्रिवासी एक व्याध मृग पक्षी घातक परमनिषिद्ध। महानिर्दंशक विषादन केले अपराध भोवतेणी। धनुष्यबाणी घेऊन करी पारदिशी चालिला दुराचारी। पाशुआंगुरा कक्षेश धरीन कवचलेत हरितवर्ण। करी गोदांगुली प्राण आणि हाती शस्त्रसामुग्री घेऊन। काननी जाता शिवस्थान शोभायमान देखिले तो शिवरात्रीचा दिन। यात्रा आली चौकडून शिवमंदिरे शृंगारून शोभाणली कैलासीची। सुंदर रजत कटवर्ण देवालय यथळके शोभायमान। गगन चुंबत ध्वज पूर्ण रत्नरडित कळस तळपताती। मध्ये मणिमय शिवलिंग भक्त पूजा करीती सांग। अभिषेक दारा भंगन विप्रधरती रुद्रघोषे। एक टाळ मृदंग घेऊन सप्रेम करते शिव कीर्तन। श्रोते करटाळे वाजवून नर शब्द घोष करती। नाना परिमळ द्रव्य सुवास तेने दश दिशा दुमदुमिल्या विशेष। लक्षदीपाचे प्रकाशन जलज घोष घंटारव। शशिमुखा करती भेरी त्याचा नादन नाही अंबरी। यम चतुर्विद वाद्ये नाना परीन भक्त वाजवित आनंदे। तो ते व्याध पातला समोर विलोके सर्व सोळा। एका मृत्यूवा ठाकला नासत बोलिला विनोदी। ती मूर्ख अवघे जण येते द्रव्य काय व्यर्थ नासण। आत दगड बाहेर पाषाण देवपण येते कैसे। उत्तम अन्न सांडून व्यर्थ का करते उपोषण। अच्या चेष्टा करीते ते तृण कानना प्रती जातसे। लोकनाम गर्जते वारंवार आपण विरद म्हणे शिव हर हर। सहज सव्य घालुणे शिवमंदिरन घोर कांतार प्रवेशला। वाचेशी लागला तोची वेद विनोदे बोले शिव शिव शब्द। नाम प्रतापे दोष गादन रडत सर्व चालिले। घोरांध्र सेवितावण नाढळची जीवला दारुण लघुदारुण। तोरणादी वधूचे सदन वासरमणी प्रवेशला। निशा पर्वतली सवळ की ब्रह्मांड करंडा भरले काजळ। की विशाळ कृष्ण कंबळन मंडप काय वारिला। विगदवा जेवी कामिनी तेवीने शुभे कदा यामिनी। जरी मंडित दिसे वड गणीन परी पतीन रजणीते।
जैसा पंडित गेलिया सभेतून मृग जलपती पाखंड ज्ञान जेवी असतात सहस्रकिरण नोडगणे मागे झळकती असो ऐशी निशा दाटली सुबुद्ध अवघा वेळ उपवासी निषाद तो एक सरोवर अगाध दृष्टी देखील शोधिता अनेक संपत्ती सौभाग्य सदनी देवी सरोवर शोभती कुबदिनी कंठी बिल्व वृक्ष गगणी शोभायमान पसरलास योगभ्रष्ट कर्म मिस पावती जनन देवी बिल्व डहाडिया गगणीवन ममिस लागल्या येऊन माझी सर्व रवी शिशिकरण न दिसे त्यात दम दाटले दारुण माझी वैसला व्याध जाऊन शरासनी शरणावनन कानाडी ओढुनी सावध लक्ष्मी दृष्टी बिलुदळे व दाटली भोवत ती दक्षिण हस्ते खुंडणी टाकीत तो ते तेरा पद्म जस्त स्थापित शिवलिंग दिव्य होती त्यावरी बिलुदळे पडत तिने संतोषीला उपकरणानात व्यादास उपास जागरण घडत सासन करिता अनायासे वाचेची शिवनामाचा चाळा हर हर मने वेळोवेळा पापक्षय होत चालला पूजन स्मरण सर्व घडले एक याम झाली रजनी तू जलपान लागे जलपाना लागे एक हरणी आली ते गर्भिणी परम सुकुमार तेजस्वी व्याधतीये अशिला दुरुण कृतांतवंत पर्वदारुण आकर्ण ओढीला बाण देखुनी आरणी बोलित असे मने महापुरुषानन्य अन्याया विन कामजुरे लाविला बाण मी तवारणी आहे गर्विनन वदतुवाण करावा उदरात गर्भ सूक्ष्म अज्ञान वदिता दोष तुझदारण एक रथ बरे जे वदिता साण तरी एक बस्त वदिलिया शतबस्त वदिता एक ऋषभत्तेचे पातक शत ऋषभत्ते गोहत्या देखन गळली शास्त्रे वदतसे शतगोहत्या पातक पूर्ण एक वदिता होय ब्राह्मण शतब्रह्मत्याचे पातक दान एक स्त्री वदलिया शतस्त्रियावणी अधिक एक गृहस्थेचे पातक त्यावणी शतगुणी देखन एक गर्भिणी वदलिया तरी अन्याय नसताय अवसरी मजमारसी कामणांतरी व्याधमणी कुटुंब घरी उपवासी वाट पाहत मी आज निराहार अन्न नाहीच मात्र परिमृगी ओणी सुंदरन गोष्टी वदसी शास्त्रीच्या मजरा आश्चर्य वाटते पोटी नरायसा सांगशी गोष्टी तुझ देखून या दृष्टींदया हृदय उपजतसे पूर्वी ती होतीस कोण तुझे एवढे ज्ञान कोटन तू विशाळ नेत्री रूप लावण्य सर्वर्तमान मज सांगे मृगमणे देवसरी पूर्वी मंथन करिता क्षीरसागरी चतुर्दश रत्ने काढली सुराश्री महाप्रयत्ने करुणिया त्या माझी मी रंभा चतुर मज देखुनी भुलती सुरवर नाना तपे आचरणिया पारात तपस्वी पावती आम्हा ते म्या नयन कटाक्षी जाळे पसरून बांधिले निर्जराची म्हणविन माझी अंग सुवासा वेदून मुनी भ्रमर धावती माझे गायणे काव्यास सुरंग सुधा पाणी गावती कुरंग मी भोगी सर्वीचे दिव्य भोगन स्वरूपणवाणी कोणासी मदंगी चढला भूत शिवभजन टाकिले समस्त शिवरात्री सोमवार प्रदिशव्रतन शिवार्चन सांडिली म्या सोडून या सुदापान करू लागले मध्यप्राशन हिरण्य नामा दैत्य दारुण सुरमूळ सोडूनी रटले त्यासी ऐसा लोटला काळ पार मृगेसे गेला तो सुर त्या दुष्टा संगे अपरणावरण भजन पूजन विसरले मनासैस वाटले पूर्ण सुर गेला मृगे लागुण इतक्या केयावे शिव दर्शन म्हणून गेले कैलासा मज देखता हिमग जना मात परमक्षोभणी शाप देतो तू परम पापिनी यथार्थन मृगे होई मृत्युलोकी तुझ्या सख्या दोघी जणे त्या होतील तुझ सवे हरणी हिरण्यासुर माझे भजणीन सावध सर्वदा तोही मृगवणी सत्य तुम्हाशी चोईरत एक व्याधा सावचित मग म्या शिव प्रार्थिला हे पंचवदना विरूपाक्षा सचिदानंदा क्रमाध्यक्षा दक्षमुख दलना सर्व साक्षानुष्यापदी आम्हा ते भोळा चक्रवर्ती दयाळा उष्यापदला पैन बल 12 वर्ष भरतता तत्काळन पावल माझी या पदाते मग आम्ही मृगयोनी जलमिलायो कर्मवणी तरी मी गर्वी नाही हरिणीन प्रसूत काळ समीपसे तरी मी आपल्या स्वस्थळा जाऊन सत्रे ते गर्भ ठेवून मग तू सुखे घेई प्राणन सत्यवचन हे माझे ऐसे मृगे बोलली सावचित्त त्यावरी तू व्याध काय बोलतो तू गोड बोलशी यथार्थन परिविश्वास मदण वाटे नानापरी असत्य बोलून करावे शरीराचे संरक्षण हे प्राणी मात्रासा हे ज्ञानंतर तू शपथवदे आता महत्तापे उच्चारण शपथवदे पूर्ण यावरी ते हरिणे दिनवदनन वाता आण एका ते ब्राह्मण कुळी उपलून जोन करी वेदशास्त्राध्ययन सत्य सोच वर्चित मत्संध्यायणन माचे श्री पातकते एक वेद विक्रय करती पूर्ण कृतज्ञ परपेटक नावडे भजन एक दानाशी करते विघ्न गुरुनिंदा श्रवण एक करते रमावर उमावराची निंदा त्या पापाची मज होय आपदा दान दिले जे ब्रह्मानंद आयरण घेती माघारे एक इति निंदा करते एक शास्त्री पाती दैत्य निर्मिती नाना भ्रष्ट मार्ग आचरिते स्वधर्म आपुला सांडुनिया देवाला माझी जावणी हरिकथा पुराण श्रवणी जे बैसती वेडा घेऊन
जे कोडी होती पापी, जे देवळात करती स्त्री संग, की स्त्री प्रतारासी करती वियोग, ते नपुसकोणी अभाग्य नपुजती, या जन्मी वर्म कर्मे निंदा करती, तो जग पुरीश भक्षक काग होती, शिष्याशी विद्या सुनी न सांगत तू पिंगळा होयत निर्धारे, अनुसित प्रतिग्रह ब्राह्मण घेती, त्यानिमित्ते गंडमाळा होती, परस्त्रीच्या गायी वळून आणती, ते अल्पायुष्य होती, या जन्मी जो राजा करी प्रजा पीडित, तो या जन्मी व्याघ्र का सर्प होय दारुण, वृत्ता करी साधू छळन निर्वश पूर्ण होय त्याचा, स्त्रिया व्रतनेम करीत व्रतराशी अविरित, धनधान्य असून वंचित त्या वागळा होती, या जन्मी पुरुष करो कृप म्हणून या त्यागिती, त्या या जन्मी बालविधवा होती, तेथे जारम कर कर्म करती मग त्या होती वारांगणा, ज्या व्रतराशी निर्विचित त्या दासी किंवा उलटा होती, सेवक स्वामीचा द्रोह करतीन ते जन्मा येती, स्वानाच्या सेवकापासून सेवा घेऊन त्याचे न दे जो वेतन, तो अत्यंत विकारी होऊन दारद्वारी हिंडत असे, स्त्री पुरुष गुज बोलता, जो जावनी एके तत्वता, त्याची स्त्री दुरावी हिंडता न मिळे तया ते, जे जारण मारण करते ते भूतपेत प्रशाच होते, यती उपवासी पीडितीन ताते दुष्काळ जन्मवरी, श्री रजशुला होनी गृहिवारे जे पापिनी, पूर्वजरुदिनी पडती पत्नी त्या गृही देव पितृगणना येती, जे देवाच्या दीपाची तेलनती, ते या जन्मी निपुत्रिक होती, ज्या रांदितान्न चोरतीन बक्षितीन त्या मारदारी होती, या जन्मी ब्राह्मणास कदाग्न घालून आपण बक्षिती षडस पक्वान्न, त्याची गर्भ पळती गळून नापुलिया कर्मवशे, जो माता पित्याशी शिणवितो तो ये जन्मी मरकड होतो, सासू शुशुरा शुषा गान्यतंतरी बाळक नमाचे तेचे, मृगीमणी व्याधा लागून जरी मी नये परतून, तरी मी मत पापे संपूर्ण माझ्या माता बैसोत, हे मिथ्या गोष्ट होय साचार, तरी घडो शिवपूजेचा अपहार, अशी सपत एकता निर्धारण व्याग शकला मानसी, म्हणे पतिव्रते जाई आता सतुरे निशा सरता, हरीण म्हणे शिष्य शुभदाशी तोदतान पुण्यवंता जाशील, उदपान गुरुण वेगी निजा श्रमा गेली ते कुरंगी, इकडे व्याज दक्षिण वागीन टाके बिलुदळे खंडोनिया, दोन प्रहर झाली आमिनी, द्वितीय पूजा शिवी मांडणी, अर्धपाप जळाले मुळे उनेन सप्तजन्मीचे ते दवा, नामी आवड जडली पूर्ण व्याध करी शिवस्मरण, मृगी म्हणे केले निरूपण सहज जागरण, घडले तया तो दुसरी हरणी अकस्मात, पातली तेथे तृषाक्रांत, व्याधिबाण ओढिला त्वरितन करुणा बाकी, हरिणी ते म्हणे व्याधा एक ते समयी, मज कामा नळे पिढेले पायी, पतीस भोग देवणे लोलाईन परतुनी येते सत्वर, व्याध आचर्य करी मनात म्हणे शपथ बोलून जाई त्वरित, धन्य तुमचे जीवत्वन सर्व शास्त्रार्थ ठाऊका, व्यापी तडाग सरोवर जो पतित मोडी देवागार, गुरु निंदक मद्यपाणी दुराचारंती पापे समग्र मस्तकी माझ्या, महाक्षत्री आपण म्हणवित समरागणी मागे पडत, वृत्ती हरिसीमा लोडित ग्रंथ निंदित महापुरुषाचे, वेदशास्त्राची निंदा करे संत वक्तासे द्वेष करी, हरिहर चरित्र अवेरी माझे श्री ती पापी, धनधान्य सुनी पायी पती लागे शिनवी पणी नाही, पती साडून निज प्रगृंती पापे माझ्या माते, पुत्र स्नुषा सन्मार्गे वर्तता, त्याची व्यर्थची गंजिती न पाहता, ते कृपोतीस तत्वता निंडता भिक्षा न मिळची, बंधू जय वैर करती ते या जन्मी वश्य होती, गुरुचे उणेन जे पाहती त्याची संपत्ती दग्ध होय, जे मार्गताशी वस्त्रे हरती ते अतिशुद्र पेत अस्त्री बागरती, आम्ही तपस्वी म्हणून यानाचार करतील ते गुले होती, मोकांड दास स्वामीची शिवाण करी ते जन्मी होय मगरी, जो कन्या विक्रय करी निंसक योनी निपजितो, श्री व्रताराशी सेवा कृत तिसतो व्यर्थची गांजित, त्याचा गृहभंग होत जन्मांतरीन सुटे, ब्राह्मण करी रस विक्रय घेता देता मद्यपी होय, जो ब्रह्मरुद्धा अपमानिता येतोय ब्रह्म राक्षस, एके उपहार केला जो नष्ट नाटवी त्याला, तो कृतज्ञ जंत झाला पूर्वक्रम जाणीती, विप्र श्राद्धी जेवणी स्त्रीभोग करीते दिनी, तो स्वान सुकर योनी उपजिल निसंशय, द्वारे दहांत वैष्ण खोटी साक्ष दे गरण, पूर्वजनरके पावती पतन न सत्य साक्ष देताची, दोघी स्त्रिया कृण एक चिराके जो म्हण, तो गोचिड होय जाणन सारमीय शरीरी, पूर्वजन्मी कोंडी उदक त्याचा मणमूत्र विरोधक, करिता साधुनिंदा आवश्यक कंसतोरदंत भग्न होती, देवालय करी भोजन तरी जन्मी होय क्षण, पृथ्वीपतीची निंदा करिता जाण नुदरे मदाग्नी होय पै, ग्रहण समय करी भोजन त्यासी पित्र होय दारुण, परबाळविके परदेशी निवनंतरी सर्वांगी कुष्ठ भरे, जी स्त्री करी गर्दपा
गर्भपातण ती उपजे वंद्या होण देवालय टाकी पावनंतरी अंगभंग होई त्याचा अपराधविने स्त्री गांजिताई त्याचे हे जन्मीन अंग जाई ब्राह्मणाची अन्नरती पापी अंताचा उष्ण वाढे कधी गुरु संत माता पिता त्याशी जो हे निर्भिक्षिता तरी वाचा जाई तत्वता नडकळे बोलता क्षणाक्षणा जो ब्राह्मणाशी दंड मारी त्याची व्याधी तिडका लागती शरीरी जो संताशी वाद विवाद करी इंद्रगदंत होती त्याची द्वारीचे तरवर अश्वस्तादी वृक्षसाचार तुडिता पांगळो निर्धार भिक्षान मिळे हिंडता जो सुतकन्न बक्षित त्याचे उदरी नाना रोग होत आपणची परमळ द्रव्य भोगित समस्त तरी दुर्गंधी सत्य सर्वांगी ब्राह्मणाची ऋण न देता परिबाळपणी मृत्यू पावी पिता जलवृक्षेशाय मोडिता तरी एकची स्थळ न मिळे त्या ते ब्राह्मणाशी आशा लावून चाळवी नेमी कदा दान तो जन्मी अन्न अन्न न करीत इंडे घरोघरी जो पुत्र देश करीत आणि दारिद्र्याची लग्न मोडित तरी स्त्री ससले राई पुढा तन्वंद्या निश्चित संसारी जेनी ब्राह्मण बांधिले निग्रहण त्यासी सांडसे तांडी सूर्यनंदन जो नायक ग्रंथ कथा ग्रंथ पावणन बधिर होय जन्मोजन्मी जो पिढी माता पितयास त्याचा सर्वदा होय सर्वनाश एकास बजे निंदी सर्व देवास तरी एकची पुत्र होय त्यासी जो चांडाळ गोवध करी त्याची मिळे कर्कशाणारी वृषभ वावदिता निर्धारी शतमूर्ख पुत्र होय त्यासी उदक त्रोणे विनय पशुवारित तरी मुख्याच प्रजा पोती समस्त तो पतिव्रतीशी भोग इच्छित अंतरी कृपणारी कर्कशा मिळे जो पारदी बहु जीव संवारी तो फेकरा होय संसारी गुरुचा त्याग जो चांडाळ करीन तो पदाची वृत्ती पावी नित्यत्वा रविवारी ते रवी समोर त्याचे बाळपणी दत्त भग्न दंत भग्न केश शुभ्र जे मृत बाळासाठी वृद्धती निर्धारण त्याचा सीता निपुत्रिक होय हरिणमने व्याधा लागून मी सतरो येते पतिसभोग देवण न तरी हे पापे संपूर्ण माझ्या माता बसतमी व्याध मनात शंकुण म्हणे धन्य धन्य तुमचे ज्ञान सतुरे ग्रास जावण सत्य संपूर्ण सांभाळी जलपान करुणी वेगी आश्रमा गेली ती कुरंगी तो मृगराज तेज प्रसंगी जलपानार्थ पातला व्याधे उडीला वाढत मृग बोले दिनवदन म्हणे माझ्या स्त्रिया पतिव्रता सगुण त्याचे पुसून येतो मी शपथ इके त्वरित कीर्तन करी प्रेमळ भक्त जो तो कथारंग मोडिता निर्विशोतन ते पाप सत्य मम माता ब्रह्मकर्म वेदांत विदक्त शूद्र निजांगाचरित तो दम नरके पडतन परधर्म आचरता तीर्थयात्रेशी विघ्न करी वाटपाडी वस्त्र द्रव्य करी तरी सर्वांगे वरण गोरी नरके पडे कल्पपर्यंत शास्त्रकोशी नाही प्रमाण कुटकविता करी शूद्र लक्षण करते ब्राह्मणाचा मानंतरी संतान तयाचिण वाडे हरिदिनी शिवदिनी उपोषण विधियुक्त न करी द्वादशी पूर्ण तरी अस्तपाद क्षीण नव्हती त्याचे निर्धारे एक शिवहरी प्रतिमा पुढती एक भगवत्ता विघ्नहर करती एक शिवमेना उच्छिदिती नरके होती कडकते मातृदोई त्यासी व्याधी भरे पितृदोई पिशाच विचारे गुरुद्वयी तत्काळ मरे मृत प्रेत गणी विचारेतो विप्रपियार भौत जीविती त्यास जो हासे द्रुमती त्याची मुखी अचरोग रोग निश्चित न सोडती जन्मवरी एक गो विक्रय करती एक कन्या विक्रय अर्जती जे नरमारदार मस्त होती बाळी निक्षिती आपले जो कन्या भगिनी अविलासी काम ऋषिनाळी पतिव्रतेशी प्रमेय रोग त्यासी किकडा गोयात दाटत प्रासाद भंगलिंग भंग करी देवाची उपकरणे अलकार जोरी देव प्रतिष्ठा वेरीन पंडुरोग होय देखते एक मित्रदो विश्वासघात करती मातृप्रीत त्या गुरुशी संकटी पाडती ब्रह्मवद गोवदन वारती नंगी सामर्थे असोनिया ब्राह्मण वैसोनी बाहेरी उत्तमात्र जेवी गृहांतरी सूर्याची प्रार्थना करी संग्रहणी पोटशुळ होती तया एक क्रमभ्रष्ट पंचज्ञान करती एक ब्राह्मणाची सदनी जाणती एक दिनाशी मार्गे नागवितीन एक संताची करती अपमान एक करती गुरुशणन एक म्हणती पाहू त्याची लक्षण नाना दोष आरोपिती अज्ञानन त्याचे संतानन वाणे जो सदा पितृदेश करी जो ब्रह्मरुद्धाची अविनी शिवकीर्तन एकता त्रासी अंतरी पितृवीर्य नव्हे तो शिवकीर्तनी नवे सादर तरी कर्ण कोळ रोग निर्धार नसत्याच गोष्टी अल्पे पारंतो दुर्द्रवय निर्धारे शिवकीर्तन किंवा पुराण श्रवण ते शयन करिता सर्प होई दारुण एका अतिवादक शरण जाणन ते पिशाची योनी पावती एका देवारची विट येत ब्राह्मण पूजावया कंटाळत तीर्थप्रसाद विरतन त्याच्या कुडती अंगशिरा मृग म्हणे ऐसे पापी अपार मम मस्तकी होय परमभार मग पारदे म्हणे सत्वरन जाय स्वस्थाना मृगवर्या व्याध शिवनामे जे
गरजेते क्षणी कंठ सद्बुद्ध अश्रुनयनी मागुती बिलोदळे खंडोणींची वावरी टाके तसे चौप्रवराच्या पूजाचारी संपूर्ण झाल्या शिवजागरी सप्तजन्मीची पाप निर्धारीन मुळीवन भस्म झाली तो प्रभुदिशा मुख प्रक्षाळित सुपर्णाग्रजे उदय पावत आरक्त वर्ण शोभा दिसत तोची कुंकुम प्राचीचे तो तिसरी मृगी आली अकस्मात व्याध देखिला कृतांतवंत मने मारू नको मज येतार्थ बाळाची सण देवणी येते मी व्याध अत्यंत हर्षव्रत म्हणे काय बोलले ता शास्त्रार्थ तू एकव्या म्हणतन शपथ करुणी गाय तू यावरी मृग म्हणे व्याधा एक जो तृणदाहक ग्रामदाहक गृह ब्राह्मणाची कोडी उदकंश रोग त्यासी न सोडी ब्राह्मणाची सदने हरती देख त्याचे पूर्वज रोवी पडती निशंक मातृपुत्रा विघडती एक स्त्री पुरुषा विघड पाडती देव ब्राह्मण देखुणी खाली ती न करती सदा कदा मान निंदिती बोलती कठोर वचन न यमकर चरण छेदित याचे परवस्तू चोरवया देख खंड लाविला से रोख साधू सन्माने माने दुःख न्या त्यास नेत्र रोगा किडकान सोडती पुस्तक चोरते मुके होती रत्न चोराची नेत्र जाती अत्यंत गर्विते मैश होतीन पारादी निश्चित क्षण पक्षी भक्ताजी जो निंदा करीत त्याची मुखी दुर्गंधी आणीत जो माता पितयासी ताडितन लुलावत या लागी जो अत्यंत कृपण धन नवेचे अनुप्रमाण तो भावजंग होण भुषुजित भैसिते ते भिक्षेशी येतेश्वराला तो जैने रीता दौडिला शिव त्यावेळी जाण कोपलान संतती संपत्ती दग्ध होय ब्राह्मण बैसला पात्रावरी उठवणी घातला बाहेरी त्याहून या दुराचारी दुसरा कोणी नसेची ऐसा धर्मधर्म ऐकून पारदी सद्दत्त भोली वचन स्वस्थळा जाई जलपान करून बाळाशी सण देऊन येई ऐसे कुणी मृगिलवला या गेले जलप्राशन करून या बाळे स्तनी लावणी तृप्त केली तिने वडील झाले प्रसूत दुसरी कृतीची कामना पुरवित मृगराज म्हणे आता त्वरितन जाऊ चला व्याधापासी मृगे पाडसा सहित सर्वही व्याधापासी आली लवलाई मृग म्हणते समयनादी मजवदी पारदिया मृगे म्हणे आनमे विधी आम्ही जाऊ पतीच्या आधी पाडसे म्हणते त्रिशुद्धी आम्हा शिवदी पारदिया त्याची वचने एकता ते क्षणी व्याध सद्दुब्ध झाला म्हणी अश्रुधारा लोटल्या नयनी लागी चरणी तयाच्या म्हणे धन्य जिने माझे झाले तुमचे निमुखे निरूपणे केले बहुता जन्मीचे पाप जळाले पावन केले शरीर माता पिता गुरुदेव तुम्ही चाहता माझी सर्व कैसा संसार मिथ्या वाव पुत्र कलत्र सर्व लटके व्याध बोले प्रेमे करुण आता कधी मी शिवपद पाविण तो कस्मात आले विमानन शिवगण बसले त्यावरी पंचवदन दशभुज व्याघ्रांबर नेसले महाराज अद्भुत तयाचे तेज दिग्चक्रा माझी न समाई दिव्य वाद्य वाजवती किन्नर आलाप करती विद्याद्र दिव्य सुमनाचे संभारण सुरगण सव्य वर्षती मृगे पावली दिव्य शरीर व्याध करी साष्टांग नमस्कार मुखे म्हणे जे जे शिवहरण तो शरीर भाव पालडला परिशी झगडता होय लोह हे सुवर्ण तैसा व्याध झाला दशभुज पंचवदन शिवगणे बहुत प्रार्थुन दिव्यमाणी बैसविला मृगे पावली दिव्य शरीर ती वाणी आरोढी समग्र व्याधाची सुता स्तुती वारंवारन करती सुरगण सर्वई व्याध नेला शिवपदा प्रती तारा मंडळी मृगे राहती अद्यापी गगनी झळकती जनपाती सर्व डोळा सत्यवती हृदय रत्न खाणी रसभरित बोलिला लिंग पुराणी हे सज्जने एक होत अधिजन रचनी ब्रह्मानंदे करुणिया धन्य ते शिवरात्री व्रत श्रवणे पातक दग्ध होत जे पठन करते सावचित्त धन्य पुण्यवंत नरतेची सज्जन श्रोते निर्जर सत्य प्राशन करतो शिवलीलामृत निंदक असून कुतर्के बहुतन त्यास ग्रा प्राप्त कैसे कैलासनाथ ब्रह्मानंद तयाचे पदकल्लाळ सुगंध तेथे श्रीधरा भद षडपद वृजित घालित शिवनामे शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंद पुराण ब्रह्मोत्तरखंड परिसुत सज्जन गण द्वितीयाध्याये गुढा श्रीरस्तु श्री सांब सदाशिव पर्णमस्तु पार्वती पते हर हर महादेव गोपाल कृष्ण भगवान की जय।